कसं चालतंय? मला पण बॅक कर बघायचं. आता मी ते आमच्या शेतामध्ये म्हणजे मी लग्नाच्या आधी तिथे माड लावले आहेत ना, माडाची झाडं लावली आहेत, तिथे आता आम्ही जातो आहे. तुम्हाला ही सगळी मी जागा दाखवते. ही पायवाट आहे सगळी, म्हणजे अशी म्हणजे एकदम पातेरे म्हणजे झाडाची पानं पाचोले सगळे पडलेले आहेत रस्त्यामध्ये. पायवाट म्हणजे आता कमी झालेली आहे. आणि आता मी जिथे माड लावले आहेत ना, तिथे आता आम्ही सर्व जातो आहे. आता हे इथे कसं आलो, हे थोडासा म्हणजे रस्ता शॉर्ट आहे. आता इथे मळे शेती आहे, म्हणजे इथे शेतामध्ये आहे ना आमच्या वाल वगैरे सर्व पिकवायचे आहेत. आता इथे काहीच बघा, सगळी शेती आहे ना, सगळी ते जागा वसाड आहे, म्हणजे ते काहीच पिकत नसल्यासारखं आहे. त्याच्यामधून ते आता माणसं चालत आहेत बघा. आणि आता मी जिथे तुम्हाला मी आता ही जागा दाखवते ना, म्हणजे कसं कसं आतमध्ये जायचं आहे ते बघा. एकदम म्हणजे जागा कशी वसाड, म्हणजे जसं काय तिथे काहीच नाही आहे असं. आणि इथे आम्ही तेव्हा तुरीची झाडं, वालाची झाडं, दुसरे पावटे वगैरे असे पिकवायचे आम्ही. आणि हे बघा तिथे पाणी, हे पाण्याचं झरा होता, इथून आम्ही डोक्यावरून पाणी न्यायचं. हा ते आता तिथे किती पाणी कमी झालेलं आहे. आता मध्ये झाड पण पडलेलं आहे. म्हणजे एकदम म्हणजे झाडाच्या खालून जायला लागतोय, म्हणजे असं रस्ता म्हणजे कसं झालेला आहे बघा. म्हणजे इथून आम्ही डोक्यावरून 3-3, 4-4 भांडी घेऊन पाणी आणायची, म्हणजे 1-1.5 तासाचं अंतर आहे. आणि आता ही मले शेती बघा, वसाड आहे एकदम, काही सुद्धा नाही त्याच्यामध्ये आणि आता हे मी जे लग्नाच्या आधी माडाची झाडं लावलेली आहेत ना, त्याचं हे दरवाजा खोलतायत बघा. आलेलो ना आपा, त्याच्यामधून तर नारळ काढलेला आम्ही. हे आता जे दार उघडेल ना, त्याला कव्वाडी बोलतात, म्हणजे गावामध्ये ते कुंपण असतं, असं कुंपण बनवतात. ते एरंडाची झाडं वगैरे आहेत आणि ह्याला कुंपवन बोलतात. मी कुंपवनाचं झाड आहे ना, दरवाजा आहे ना, त्याला असं म्हणजे ते म्हणजे दोरी सोडतायत, दोरी बांधतात, म्हणजे आपण लॉक कसा करतो तसं ते आहे. हां, ते आता दरवाजा खोलला आहे, ते आता आतमध्ये जातात आहे. आणि आता तुम्हाला तिथे माडाची झाडं दिसतील. हे जी मोठी मोठी माडाची झाडं दिसत आहेत ना, ही सर्व म्हणजे मी लग्नाच्या आधी माझे 2 भाऊ आणि मी असे मिळून आम्ही ही झाडं लावलेली आहेत. ती बघा आता अशी एवढी मोठी झालेली आहेत. काढू आपण दुपारी. हे नारळ बघा कसे असे पडलेले आहेत, म्हणजे कोणी सुद्धा तिथे खायला सुद्धा कोण असं आहे नाही. त्याच्यामुळे हे तर कोण पण असं घेऊन जात असेल, म्हणजे असे नारळ पण तिथे पडून राहतात. म्हणजे आता आपली माणसंच कोण राहत नाही तिथे, म्हणजे नारळ असे पडून राहतात. ही शेती बघा, ही सगळी शेती आमची आहे. आणि इथे आम्ही तुरीची झाडं मोठी मोठी अशी लावलेली असायची. त्या टायमाला हे सगळं ना, सगळं हिरवं हिरवंगार असायचं. पण आता मला बघून एवढं वाईट वाटतं आहे की तिथे बघा कशी नुसती तांबडी माती झालेली आहे. ही इथे आमची कोंबडी आहे. कोंबडी बघा कशी झुजतात आहे, म्हणजे कुस्ती करतात आहेत, एकमेकांना मारतात आहेत. व्हिडिओ सेंड करा. हे माझे मेहुणे आहे, छोट्या बहिणीचे मिस्टर. हे नारायणमळीत राहतात आणि यांचा इकडे रत्नागिरीमध्ये 2-3 शॉप म्हणजे असं बिझनेस आहे, वडापावचा वगैरे. आणि गाड्या आहेत, 2-3 गाड्या आहेत. ही त्यांची स्वतःची रिक्षा आहे, रिक्षा गाडी आहे. बघा मस्त किती सजवलेली आहे आतमध्ये. कसं आतमध्ये चालू करू काय नको राहू द्या.
दुधाची प्लेट आहे ना. तो नाही थांबला इकडे आणि दूध आण, दूध आण. हे माझं येत आहे. तुझी विसा पडतात आहे वेदला आणायला पैसे. हे तुझ्या हातामुळे मी दिसत नाही आहे. काय कलरफुल आहे. त्याच्या हातामुळे मी दिसत नाही. ही विहीर आहे आमच्या गावामध्ये आणि ही विहीर आहे ना, ह्या विहिरीवर आम्ही सर्व गावातली माणसं आहेत ना एका विहिरीवरून पाणी न्यायचे. आणि आता कसं प्रत्येक घरोघरी नळ आले आहेत ना, ते विहिरीवर कोणी येत नाही. मग त्या दिवशी काय झालं, ती कपडे धुणारी बाई आहे ना, ती या विहिरीवर कपडे धुवून आली आणि तिच्याबरोबर माझी मुलगी आली. आणि हे जे शेत दिसतंय ना, हे सगळं शेत आमचं आहे. इथे हे प्लेन जागा हिरवी दिसते ना, या जागेला ताळशे म्हणतात, म्हणजे ताळश्यात. आणि ताळश्याच्या वर जो माकड नाचतोय ना, ही सगळी वरती आमची झाडं आहेत आणि हे सगळी शेती होती इथे. आता हे तिथे नुसतं गवत दिसतंय आणि त्याच्यावरती आंब्याची झाडं आहेत, हापूस आंब्याची वगैरे त्याच्यावरती झाडं आहेत. ही आमची. या शेतामध्ये आहे ना, आमच्याकडे खूप वाल पिकायचे त्या टायमाला. ही माझी वहिनी लागते, म्हणजे गावातली आहे. ही कपडे धुवायला विहिरीवर आली होती आणि हिच्याबरोबर माझी मुलगी आलेली खाली विहिरीवर. हे बघा असं डोक्यावर कशी बालडी घेतली आहे आणि हातात बालडी घेऊन आहे ना, अशी आम्ही त्या टायमाला. हे वरती चढण आहे आमच्या आता वरती घरामध्ये यायला. ही अशी आमच्या बाजूला अशी गाय आहे, तिचा पण आम्ही जरा आवडीने फोटो घेतलाय, कारण आमची गाय बैल सगळे दुसऱ्याच्या घरी ठेवलेले आहेत. ही आमची सगळी घरातली कोंबडी आहे. मी त्यात बोलली ना मग, म्हणजे सगळी बाहेर सोडलेली आहेत कोंबडी. ही सर्व आमचीच घरातली कोंबडी आहेत, मोठी मोठी. हा एक मोठा कोंबडा आहे 2 वर्षाचा. हा म्हणजे सर्व कोंबड्यांना एकत्र करतो. तिकडे पिल्ले तुझी. म्हणजे तो कोंबड्यांचा लीडर आहे. आणि कोंबडी आहे, पिलकरी नाही, एवढी छोटी छोटी पिल्लं आहे तिची. अशीच कोंबडी ती एकदा माझ्या मुलाला चावलेली. ती सगळी पिल्लं आहे ना अशी पोटाखाली घेऊन बसते, म्हणजे पिल्लं काय खात नाही. म्हणजे ती पोटाखाली उभेखाली ही अशी ऊब लावून आहे ना, ती पिल्लं वाढतात. हे एक छोटं, म्हणजे हे पाटून म्हणजे अंड्यातून बाहेर आलेलं पिल्लू आहे ना, त्याच्यामुळे ते अशक्त आहे. हे बघा, ही तिच्या आधी कोंबडी उतरलेली आहे. हिची पिल्लं जर आता मोठी झालेली आहे. ही सगळी आमच्या घरातलीच कोंबडी आहेत. ही आता हळूहळू ती बाहेर चालली आहे, खाना खायला जातात आहेत. आता ती कोंबडी बाहेर गेली, आता पिल्लं पण तिच्या पाठी गेलीत बघा. आता मी तुम्हाला ना, म्हणजे छोटी आम्ही पडवी काढलेली आहे लहान घरामध्ये, ती मी तुम्हाला दाखवते. हे कोंबड्याचे गूड आहे. हे कोंबड्याचे गूड आहे. आता कोंबडी कशी बाहेर सोडलेली आहे. दुसरी गाडी येते. हे इकडे नारळाची गोणी भरलेली आहे, नारळ आहे. हे कांदे आहे तिकडे. हे म्हणजे हे शेणी आहे, गोबर असतो ना म्हणजे गायचा बैलाचा, ते हे सुकवलेलं आहे हे चुलीमध्ये जाळण्यासाठी. हे शिडी आहे, म्हणजे वरच्या जुन्या घरात जायला ही शिडी अशी बनवलेली आहे. हे वरती मोठा माळाचा मळा आहे.
याचं इथे देवाचं छोटंसं मंदिर बनवलेलं आहे आणि हे पोस्टर आहे लावलेलं. म्हणजे हे एवढं क्षीण आहे ना, हे एवढं आमच्याकडे अशा पद्धतीचा मोठा गणपती आणतात. आणि याच्यामध्ये हा माझा भाचा आहे फोटोमध्ये आणि माझा भाव आहे. हा एक रूम आहे छोटासा. हे बाथरूम आहे. म्हणजे घरामध्ये असं छोटंसंच बनवलेलं आहे. आणि हे किचन आहे. ही भांडी आहे. ही म्हणजे आईची पुराणी भांडी आहे. ही भांडी आम्हाला म्हणजे आमच्या राज्यामध्ये त्या भांड्याने आम्ही पाणी भरायची. ही पुराणी भांडी आहे. म्हणजे अशी भरपूर भांडी होती. ती आता घरात कोण नसल्यामुळे आहे ना, म्हणजे भांडी ती सगळी जिकडे तिकडे झालेली आहे. आम्ही 8 भावंड आमच्या या घरामध्ये अशी आम्ही आई बरोबर राहायची. जशी आमची लग्न झालीत ना, ते आम्ही जिकडे तिकडे गेलो तसे भाऊ पण आमचे कामाधंद्यासाठी जिकडे तिकडे गेले. घर म्हणजे असं आता खाली आहे. हा चल झालं. त्याला घ्या तुम्ही. अजून कोण येता इकडे? आता आम्ही चाललो. आता मी मुंबईला निघाले. आता मला सर्व हे माझ्या भावाची गाडी आहे मोठी. अशी गाडी 4-5 गाडी आहे. 4 ॲम्ब्युलन्स आहे. माझ्या भावाने भरपूर काय केलंय आणि अजून पण करतोय. अजून गाडी बसू. आता मुंबईला येते आहे. त्याचीच नाही गोष्ट संपली. आमचा सोमेश्वर गाव संपला. हे आता ब्रिज आलाय. हे सोमेश्वरचा आमचा गावचा ब्रिज आहे. इथे आमची सोमेश्वरची हद्द संपते. इथपर्यंत आमचा सोमेश्वर गाव. या ब्रिजच्या पलीकडे आमचा गाव संपला. इकडे दाखव. माझ्या पाठचा भाव आहे ना, त्याच्या इकडे हे 2 मोठे बंगले बांधलेले आहेत. ही तुमची बिल्डिंग सांगा. ही बिल्डिंग सांगा. सातमाळ्याची सगळ्यात मोठी बिल्डिंग शिरवाळकरांची. ही रत्नागिरीमध्ये 7 माळ्याची म्हणजे सर्वात मोठी बिल्डिंग. इकडे पण आमच्या भावांनी 2 रूम बुक केलेले आहे. कणी का शेंगदाणे का वाटाणे 10 रुपये मध्ये. चला वीर आलाय भाऊ, खाणार का खाऊ 10 रुपयात. पहला अनारक्षित डिब्बा क्रमांक 1, दूसरा 10, 9वां L6, 10वां L5, 11वां L4, 12वां. नमस्ते. मी आता मुंबईला यायला निघाले आहे आणि आमची कोकण रेल्वे गाडी लागलेली आहे. 6वा डबा आहे. आता मी गाडीत जाऊन बसते. आता मी गाडीत बसायला जाते. मी गाडी चढते.
आता मला मस्त विंडो सीट भेटलेली आहे आणि आता एकदम गाडी खाली आहे. थोड्या टायमाने फुल गाडी भरेल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. ही माझी इथे मुलगी झोपली आहे ही बघा. आणि इथे माझा भाऊ झोपलाय आणि आता मुलगा झोपला इथे भाचा माझा. हा इकडे माझा भाचा झोपलाय. बिंदास झोपले आहे कारण पूर्वी गाडी खाली आहे त्याच्यामुळे मस्त आरामात झोपले. माझी वहिनी इकडे झोपली आहे मस्त चांगले ताणून दिलाय माझ्या वहिनीने. आणि आता मी पण झोपणार. आता मी पण इथे चांगली झोपून जाणार माणसं येईपर्यंत. गुड नाईट. गुड मॉर्निंग. आणि मुलगा माझा व्हिडिओ करतोय. आम्ही मस्त झोपून गेलो. आता फुल गर्दी होईपर्यंत आहे ना मस्त 1-2 तास झोप काढायची. अशी आमची गाडी आहे कोकण रेल्वे मस्त आरामाची. रत्नागिरी दादर पैसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 से चलने को तैयार है. रवाना होता है. माणूस